हाय हॅलो नमस्कार. तर आपल्या चेरिश पूनम या ब्लॉगमध्ये मी तुमची पूनम सहर्ष स्वागत करते. तर आता मी कस्टर्ड बनवते आणि कस्टर्ड बनवता बनवता तुमच्या संग थोडीशी बोलते. गणपतीत खूप फळं उरलेली आणि शक्यतो सारखे सारखे फळं खाऊन पण कंटाळा येतो. त्यामुळे म्हणतात की आता कस्टर्ड बनवून ठेवावं. माझ्याकडे दोन फ्लेवर आहेत. एक व्हॅनिला आहे आणि एक स्ट्रॉबेरी आहे. तर मी व्हॅनिला बनवणार आहे. दोन एक फ्लेवर माझ्याकडे. दूध गरम करायला ठेवलंय. थोडंसं दुधामध्ये कस्टर्ड पावडर मिक्स केली ना तर त्याचे लम्स तयार नाही होत. ॲपल थोडं कापून ठेवले. मग परत विचार आला की पहिलं दूध गरम करायला ठेवावं आणि मग नंतर ॲपल कापायला घ्यावं. तुम्ही कोणतेही फ्रूट टाकू शकता, फक्त बनाना सोडून कोणतेही टाकू शकता. ज्यात बी असेल ना ते फ्रूट नाही तुम्ही टाकू शकत कस्टर्डमध्ये. ॲपल पोंगेट पण मी घेतलंय, पण त्याचे मी 2-3च दाणे टाकणार आहे. ते पण पूर्ण थंड झाल्यावर. गरम दुधात टाकले तर त्याचा कलर पूर्ण हे होतो, म्हणजे त्या दुधात उतरतो. त्यामुळे पोंगेटचे दाणे टाकायचे असले ना तर ते पूर्ण थंड झालं ना आपलं कस्टर्ड की मग टाकायचे. की ते नक्की लक्षात ठेवा. माझ्या व्हिडिओमध्ये नेहमी ही बॉटल दिसत असेल ना तुम्हाला, तर ह्या बॉटलचं मी तुम्हाला सांगते. आपण लेडीजचं काय असतं माहितीये का, की आपण दिवसभर कामच करत राहतो आणि स्वतःकडे असं काही लक्षच देत नसतो. सतत म्हणजे हे जेवण पण आपण असं पटापटापटा जेवत असतो. जेणेकरून जसं काही जेवायचंय म्हणून जेवत असतो. जे आपण पूर्ण असं घरातच आपलं लक्ष चालू असतं. तर मी सगळ्या माझ्या मैत्रिणींना सांगू इच्छिते की जर का आपल्याला स्वतःकडे असं वेळ नसेल ना म्हणजे द्यायला, तर काय करायचं माहितीये का, आपण वेळ नसेल द्यायला म्हणजे आपण शक्यतो देतच नाही, आपण कामच करत राहतो. त्यामुळे काय होतं, आपल्यातील व्हिटॅमिन्स कमी होतात. असे व्हिटॅमिन्स कमी होतात आणि आपण प्रॉपर असं ते जीवनसत्व हे करण्यासाठी असं वेगळं असं काही आपण करत नाही. तर त्यासाठी काय करायचं माहितीये का, डिटॉक्स वॉटर सकाळी उठल्या उठल्या प्यायचं. तर डिटॉक्स वॉटर हे कसं बनवायचं, तर आता तर माझी तर ही बॉटल आहे. आता सगळ्यांकडे बॉटल अवेलेबल असेलच असं नाही. तर समजा घरातील एखादी प्लॅस्टिकची बॉटल म्हणा किंवा तांब्यात तुम्ही रात्रीचं पाणी घ्या, जेवढं तुम्हाला प्यायचंय तेवढं. आणि त्यामध्ये घरामध्ये जे अवेलेबल असेल ना, म्हणजे लिंबू म्हणा, टॅमॅटो म्हणा, कोथिंबीर किंवा काकडी, जिरं, बडीशेप, ओवा. ज्या दिवशी काहीच नसेल त्या दिवशी तुळशीची पानं किंवा पुदिन्याची पानं हे स्वच्छ करायचं. आणि ते जो ग्लास म्हणजे तांब्यात म्हणा पाणी घेतले किंवा माझी ही बॉटल आहे, मी ह्यात एक तांब्यावर पाणी घेते रात्रीचं आणि त्यामध्ये ते 2-3 दाणे म्हणा किंवा लिंबू घेतलं तर त्याची एखादी फोड, टॅमॅटो घेतला तर त्याची एखादी फोड. हे अल्टरनेट म्हणजे समजा आज जर आपण लिंबू घेतलं तर उद्या समजा बडीशेप टाकली, परवा दिवशी आपण टॅमॅटो टाकला तर त्याच्या पुढच्या दिवशी आपण समजा जिरं टाकलं. असं अल्टरनेट आपण त्यामध्ये त्या पाण्यामध्ये टाकायचं आणि सकाळी उठल्यानंतर ते डिटॉक्स वॉटर प्यायचं. त्याने काय होतं माहितीये का, की आपल्या जे जीवनसत्व कमी झाल्यात ना तर ते भरून काढायला मदत होती. त्यामुळं असं स्पेशल असा वेळ द्यायची गरज पडत नाही. आणि सकाळी उठल्या उठल्या काही काहींना बघा गरम पाणी प्यायची सवय असते, ते देखील चांगले आहे. पण तुम्ही जर डिटॉक्स वॉटर पिलं ना तर इनडायरेक्टली आपल्याला व्हिटॅमिन मिळतील. तर माझी ही माझ्या मैत्रिणींना म्हणजे खास टीप आहे की तुम्ही नक्की सुरुवात करा डिटॉक्स वॉटर पिण्यासाठी. त्याने काय होतील, जे आपल्या शरीरात काही कमी झाले, बहुतेकींना असं केस गळण्याचे प्रॉब्लेम असतात, स्किन डल दिसती
की म्हणजे म्हणत असतात की स्किन डल दिसतीये, काळवंटलेली आहे किंवा केस गळत आहे, तर ते प्रॉब्लेम आपले सॉल्ट व्हायला मदत होती. कारण का इनडायरेक्टली आपण त्यात दररोज एक तरी व्हिटॅमिनचं कोणतं ना कोणतं तरी टाकणार आहे. त्यामुळे आपल्याला प्रोटीन्स पण भेटतात, व्हिटॅमिन पण भेटतात आणि जे आपले प्रॉब्लेम आहेत ना ते सॉल्ट व्हायला मदत होती. तर नक्की ही गोष्ट ट्राय करून बघा, डिटॉक्स वॉटर. आणि आपल्याला काही दिवसभर प्यायचं नाहीये. ज्यांना म्हणजे शक्यतो प्यायचा असेल तर ते पिऊ शकतात दिवसभर, पण काही काहींना ऍसिडिटीचा पण त्रास होतो. मोस्टली मला ऍसिडिटीचा त्रास होतो, त्यामुळं मी दिवसभर नाही पीत, पण सकाळी उठल्या उठल्या मी नक्की डिटॉक्स वॉटर पिते. कोणतेही माझ्याकडे जे अवेलेबल असेल ना, जिरी, बडीशेप किंवा काही जे अवेलेबल असेल ना ते मी टाकत असते. असं नाही की काही वेगळं असं आणले. तर ही टिप माझी नक्की लक्षात ठेवा, डिटॉक्स वॉटरची. गरम पाणी पिलं, हे बघा दुधाला उकळी आली आहे. आता गॅस मी बारीक केलाय. आता मी काय करणार आहे, गॅस बारीक केलाय. मी हळूहळू जी ही आपण कस्टर्ड पावडर हे केलती ना, मिक्स केलती बघा दुधात, ती हळूहळू सोडणार आहे आणि ती टाकतच तोपर्यंत हे हलवत राहायचे, म्हणजे जेणेकरून लम्स होणार नाही तयार. साखर टाकायची आहे, जितकं आपल्याला गोड पाहिजे तितकं. जोपर्यंत ह्याला थिकनेस पणा येत नाही ना तोपर्यंत ते हे करत राहायचं. ज्या वेळेला थिकनेस पणा येतो ना, आपोआप लम्स त्याचे ते कमी व्हायला मदत होतात. नाहीतर मग त्याच्या अशा कशा गुठळ्या गुठळ्या तयार होतात. गणपतीत कसं फ्रूट खाऊन खाऊन पण कंटाळा आलेला असतो, म्हणून आता म्हटलं चला आहेच घरात फ्रूट, तर कस्टर्ड बनवून टाकावं. हे बघा थिकनेस पण यायला सुरुवात होते. थिकनेस पण यायला सुरुवात होते. जेवढं आपल्याला थिक पाहिजे ना तेवढं घ्यायचं. मी व्हॅनिला फ्लेवर घेतलाय, माझ्याकडं स्ट्रॉबेरी पण आहे, पण मी आता ॲपल टाकणार आहे त्यामुळे म्हटलं की व्हॅनिला फ्लेवर घ्यावा. ह्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स पण टाकू शकता, काजू, बदाम, पिस्ता हे थोडेसे बारीक करून किंवा कुटून ते पण टाकू शकतात. पण आमच्या घरात काही ड्रायफ्रुट्स टाकले कस्टर्डमध्ये की आवडत नाही, त्यामुळे मी टाकणार नाहीये. मी ॲपल टाकणार आहे आणि पोमगेट टाकणार आहे. पण पोमगेट हे मी पूर्ण कस्टर्ड ज्या वेळेला थंड होईल ना त्यावेळेला वरतून टाकणार आहे. कारण का काय होईल, गरम ह्याच्यात टाकले ना त्याचा तो कलर आहे ना रेड, तो ह्यात उतरेल. आणि आता तर हे थिकनेस झाल्यानंतर मी लगेच ॲपल टाकणार आहे, कारण का त्यात मध्ये ते स्मूथ व्हायला पाहिजे फळं, आणि ते गरम ह्याच्यात स्मूथ होतील. मी ज्या टिप्स सांगते त्या माझ्या व्ह्युअर्सला किंवा माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना आवडतात का हे मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला पण मोटिवेशन मिळेल की तुम्हाला काय काय आवडतं, माझे व्हिडिओ कसे असतात ते मला सांगत जा, जेणेकरून मलाही कळतं की बाबा चला आपल्या मित्रमैत्रिणींना आपले व्हिडिओ आवडत आहेत, जे काय मी टिप्स सांगते ते आवडत आहेत. हे बघू शकता की किती मला थिकनेसपणा पाहिजे, मला अजून थोडासा थिकनेसपणा पाहिजे ने, त्यामुळे मी 1-2-3 मिनिटं हे करणार आहे. गॅस थोडा मोठा करते. लाईट
लाईटली तुम्हाला इसेन्स टाकायचे असेल तर तुम्ही इसेन्सचा एखादा दुसरा थेंब पण टाकू शकता किंवा वेलची पण टाकू शकता. पण मी इसेन्स टाकणार नाहीये कारण का व्हॅनिलाला ऑलरेडी हे असतं. फक्त थोडीशी लाईटली वेलची टाकते मी. हे बघा एवढा थिकनेस पण मला पुरेसा आहे. एक उकळी येऊन द्यायची आणि मग नंतर मी हे ऍपल त्यात टाकून देणार आहे आणि मग नंतर फ्रीज मध्ये एक 7-8 तास ठेवल्यानंतर कस्टर्ड रेडी होतं. जे फ्रूट अवेलेबल असतील ना तुमच्याकडे ते तुम्ही टाकू शकता. फक्त आंबट आणि हे कोणते ज्याच्यात सीड्सचे बिया आहेत ते फ्रूट तुम्ही नाही टाकू शकता. एवढा थिकनेस पण आम्हाला पाहिजे. आता हे थोडंसं थंड झालं ना की ह्यात मी कस्टर्ड टाकून देणार आहे. म्हणजे कस्टर्डच म्हणते, ॲपल टाकणार आहे आणि नंतर मग ते 7-8 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. संध्याकाळच्याला खाण्यासाठी रेडी असणार आहे हे कस्टर्ड. चला तर मग बाय. व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर